तुमचं सगळ्यांचं काम वाखाणण्याजोगं आहे। आता अन्य काही महत्त्वाच्या बातम्या राजकीय मैदानातल्या। संभाजीराजे छत्रपती यांनी अखेर राज्यसभा निवडणुकीच्या मैदानातून माघार घेतली आहे। ही माघार घेत असताना त्यांनी मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द मोडला असा गंभीर आरोप केला। आपण शिवसेना पुरस्कृत उमेदवार बनण्यासाठी तयार होतो, पण यावर मुख्यमंत्र्यांनी सहमती दर्शवली। पण अचानक मुख्यमंत्र्यांनी भूमिकेवरून यूटर्न घेत शिवबंधनाची नवी अट घातल्याचा आरोपही केला। आपल्या मनात कोणाबद्दलही द्वेष नसून आपली बांधिलकी जनतेशी असल्याचं संभाजीराजे छत्रपती यांनी म्हटलं। केवळ घोडेबाजार होऊ नये म्हणून मी ही निवडणूक लढवणार नाही, पण मी माघार घेत नाही हा माझा स्वाभिमान आहे असं संभाजीराजे छत्रपती सांगायला विसरले नाही। पण मला पूर्ण कल्पना आहे की ह्याच्यात निश्चित घोडेबाजार होणार आणि घोडेबाजार साठी ही माझी उमेदवारी नाही आहे। माझी उमेदवारी ह्याच्यासाठी होती की सगळ्या पक्षातल्या लोकांनी मला मदत करावी। निष्कलंक माझं व्यक्तिमत्व आहे ते लक्षात ठेवून तुम्ही मला मदत करा, पण ते होताना काही दिसत नाहीये आणि घोडेबाजारी होऊ नये म्हणून मी या निवडणुकीच्या समोर जाणार नाहीये। पण ही माघार नाहीये, हा माझा स्वाभिमान आहे। मला इतकं वाईट वाटतं की मुख्यमंत्र्यांच्याकडनं ही अपेक्षा नव्हती की त्यांनी दिलेला शब्द माझा मोडला। असो, स्वराज्य बांधण्यासाठी मी आता सज्ज झालोय। विस्थापित मावळा यांना स्वराज्यात संघटित करण्यासाठी मी आज मोकळा झालोय। दरम्यान निवडणुकीतून माघार घेताना मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द मोडल्याचाही आरोप त्यांनी केला। इकडे संजय राऊत यांनी संभाजीराजेंच्या संदर्भातल्या सर्व आरोपांना उत्तर दिलं। संभाजीराजेंचा विषय आमच्यासाठी संपल्याचं राऊत म्हणाले। संभाजीराजेंना शिवसेनेच्या शुभेच्छा असल्याचंही राऊत यांनी नमूद केलं। आमच्यासाठी हा विषय संपलेला आहे। मी 2 दिवसापूर्वी सांगितलं राज्यसभा निवडणुकीच्या 6व्या जागेचा विषय आमच्यासाठी संपलेला आहे। छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी आम्हाला प्रेम आहे, आस्था आहे, आदर आहे आणि आम्हाला शब्दाला शब्द लावून वाद वाढवायचे नाही। आमच्या त्यांना शुभेच्छा आहे। शिवसेनेनं राजेंची फसवणूक केल्याचा भाजपचा आरोप हा खोडसाळपणाचा असल्याचं प्रत्युत्तर सेनेचे खासदार अरविंद सावंत यांनी दिलंय। भाजप त्यांना का उमेदवारी देत नव्हता असा सवालही त्यांनी उपस्थित केला। आदरणीय शिवसेना प्रमुखांचे सुपुत्र आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, त्यामुळे दिला शब्द मोडला असं कधीच घडलं नाही। तुम्ही तुमच्या विचाराशी ठाम असाल तर शिवसेना आपल्या विचाराशी ठाम आहे ना। आम्ही ठाम असणं गैर आहे। आम्ही तुमचं स्वागतच केलं होतं उदारंतकरणानं। आजही आम्ही एक मावळा दिलाय कडवट मराठा महासंघाचा सुद्धा तो कार्यक्रम होता, म्हणून विचार केला पाहिजे की तो शिवसेनेचा खासदार म्हणून जाणार आहे। आमच्या कोट्यात 2 शिवसेनेचे खासदार ज्यांनी त्यांना पहिल्यांदा नामनियुक्त म्हणून नाव दिलं त्या भारतीय जनता पार्टीनं गेल्या संबंध या 15-20 दिवसांमध्ये अवक्षर तरी काढलं जाऊ। त्यांचं एकच म्हणणं शिवसेनेनं द्यावं म्हणजे काय करावं, हलवायच्या घरावर टोची पत्र ठेवणारी माणसंही। कोल्हापूरच्या नागरिकांनी मात्र संभाजीराजेंच्या निर्णयाचं स्वागत केलं। यासंदर्भात कोल्हापूरकरांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे यांनी। संभाजीराजे छत्रपती यांनी राज्यसभेची निवडणूक न लढण्याचा निर्धार आहे ते केलेला आहे आणि तशी घोषणा त्यांनी पत्रकार परिषदेत घेऊन केली। कोल्हापूरचे काही कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घ्या। त्यांना या संदर्भात काय वाटते, काय सांगाल, संभाजीराजेंनी घेतलेला निर्णय योग्य वाटतो? हां, संभाजीराजेंनी निर्णय घेतला तो योग्यच आहे। मी खरोखर स्वाभिमान छत्रपती घराण्याचा स्वाभिमान संभाजीराजेंनी राखलेला आहे। कारण काय होतं, घोडेबाजार 100% घोडेबाजार ह्यात होणारच आहे हे संभाजीराजेंना देखील माहीत होतं। फक्त एवढाच विषय आहे की ज्या छत्रपती घराण्यानं वंशजाला तुम्ही ज्या पक्षाने नाकारलं त्या पक्षाला याचा दुष्परिणाम भोगावा लागणार आहेत।
माझं तर स्पष्ट मत आहे, संभाजीराजेने स्वराज्य हा संघटना काढल्या, ही संघटना वाढत असताना लोकांच्या ज्या अन्याय गोष्टीवर होत्या त्या सरकारच्या विरोधात आंदोलनं केली पाहिजेत आणि भविष्यात 2024 इलेक्शनमध्ये स्वराज्य पक्ष स्थापन करून पक्षाच्या वतीनं आपल्या आमदारकीच्या सीटा आणून त्यांना दाखवून दिलं पाहिजे. मी खासदार नाही, मी मुख्यमंत्री देखील करू शकतो हे त्यांना दाखवून दिलं पाहिजे सर्व पक्षांना. छत्रपती संभाजीराजेंना गेली 10 दिवसांमध्ये ज्या ज्या राजकीय पक्षाने आश्वासन देऊन फसवण्याचा प्रयत्न केला हे कोल्हापूरच्या जनतेच्या दृष्टिकोनातून निषेधार्थ आहे. त्यांचं एकच विषय होतं आणि एकच ध्येय होतं की दिल्लीच्या संसद भवनामध्ये जाऊन महाराष्ट्राच्या जनतेसाठी विकासासाठी आपण काम करावं. ज्यावेळी संभाजीराजे राष्ट्रपतींच्या कोट्यातून नियुक्त झाले त्यानंतर महाराष्ट्राला सगळे गडकोट किल्ल्यांच्यासाठी निधी आला काम केलं. काय सांगाल, संभाजीराजेची पुढची दिशा घेतील त्याच्या पाठीमागे महाराष्ट्र उभा राहील? खरं तर छत्रपतींचे वंशज म्हणून महाराष्ट्रानं त्यांच्या पाठीशी उभा राहायला पाहिजे आणि संभाजीराजेंच्या बाबतीत कुठलं राजकारण व्हायला नाही पाहिजे, पण ते झालं ते चुकीचं झालं असं काय आम्हाला वाटतं. एकूणच पाहायला गेलं तर संभाजीराजेंनी स्वाभिमानानं हा निर्णय घेतला आणि त्यांनी आपला स्वतःचा स्वाभिमान जपला आहे, त्यामुळे या निर्णयाचं स्वागत आहे ते संभाजीराजे समर्थक करताना आणि कोल्हापूरचे नागरिक करताना पाहायला मिळतात. ज्ञानेश्वर साळके, News18 लोकमत, कोल्हापूर. संभाजीराजेंनी शिवसेनेची ऑफर स्वीकारली असती तर चित्र वेगळं असतं असं म्हटलंय राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे. स्वतः पहिल्यांदा छत्रपती संभाजीराजेंच्या पाठीमागे उभं राहायचा निर्णय घेतला, त्याच्यानंतर पुढे जे काही राजकारण झालं ते आपल्या सर्वांना माहिती आहे. पण या ठिकाणी सर्वांच्याच मनात आमच्या छत्रपती संभाजीराजेंच्या बाबतीमध्ये आधार आला. शिवसेनेने स्वतः त्यांना बोलवलं, त्यांनी एक ऑफर दिली, त्या ऑफरच्या बाबतीत त्यांनी होकार दिला असता तर कदाचित अशी सगळी परिस्थिती आली नसती. पण एक निश्चित आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आदरणीय पवारसाहेबांनी सर्वात अगोदर भूमिका घेऊन कोणीही समोर यायला तयार नव्हतं, त्यावेळेस आदरणीय पवारसाहेब पुढे आले आणि म्हणले की आम्ही छत्रपती संभाजीराजांना या ठिकाणी आमचे जे अतिरिक्त मतं आहेत ते द्यायला तयार आहोत.